ही भाषा मी आज बोलतोय, मी आजपर्यंत अशी भाषा कधी वापरलेली नाही. कुणी किती मत दिले कुणी किती नाही दिले याचा विचार मी 5 वर्ष केला नाही. फक्त काम करायचं, मतांचा विचार न करता मनांचा विचार करून काम करायचं या धोरणाने काम करत राहिलो. कुणावर टीका टिप्पणी केली नाही, कुणाच्या अन्नात मीठ चालवण्याचा प्रयत्न केला नाही, कुणाला त्रास होईल विरोधकांना असं वागलं नाही. आणि एक नैतिकतेचं अधिष्ठान घेऊन ते 5 वर्ष काम करत असताना निवडणूक आली. मला वाटलं तसंच निवडणूक मागच्या वेळेसारखी सरळ सरळ जसं चालेल तसं चालेल, वैचारिक लढाई आहे आपण लढलो पाहिजे. आणि जसं मी मोकळ्या मनाने आणि मोकळ्या वातावरणात निवडणूक लढावी या भावनेने मी निवडणूक लढवायला सुरुवात केली. आजपर्यंत दुपारपर्यंत कुठेही किरकोळ बात सोडून कोणत्याही गोष्टीचा वैयक्तिक पातळीवरून टीका टिप्पणी केली नाही, गुन्हा केली नाही. परंतु आज संध्याकाळी मनेगाव येथील जाहीर सभेत ज्यांना आजपर्यंत मी आदरणीय कोकाटे साहेब असं म्हणत होतो, त्यांनी जी भाषा वापरली ती भाषा मला वाटतं की उकाड्यावर सुद्धा कोणी वापरलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की मी जसं फॉर्म भरल्याच्या दिवशी सांगितलं होतं की ठोशाचे उत्तर मी ठोशाने दे, मला वाटलं नव्हतं ती वेळ येईल. आता 8 दिवसावर निवडणूक आलेली, शांततेत निवडणूक पार पडेल, वैचारिक लढाई आपण लढू. परंतु ज्याला मूळ स्वभाव म्हणतो तो जात नाही, वाघ्याचा जरी पाग्या झाला तरी मूळ स्वभाव जात नाही. आणि म्हणून ना ज्या स्तरावरून टीका केलेली आहे त्या स्तरावर जर आपण बोलायला लागलो तर कोणाची मान शरमेने खाली जाईल. काय म्हटले हे, 4-4 वेळा कंदुरीचं मटण खातो म्हणे कुठे बसतो जेवायला. मागच्या महिन्यात खडाळेला दारूच्या बाटल्या घेऊन कोण बसलो होतो मी? कुणाच्या घरी दारू प्यायला बाया माणसाने देखत तुम्हाला लाज वाटत नाही? तुम्ही एखाद्याच्या घरात बसले तर बायका घरात आहेत याची सुद्धा तुम्हाला शरम वाटत नसेल तर तुम्ही सुसंस्कृत समजायचं तुम्हाला? तुम्ही तालुक्याचं नेतृत्व करायला लायक आहात का? वयाची साठी घातली म्हणजे बुद्धी नाटी होती असं म्हणतात, तसं तुमचं झालंय असं मला आता वाटायला लागले. कोण भ्रष्टाचारी कोण भ्रष्टाचारी नाही याचा निर्णय जनता घेईल. परंतु जिल्हा बँक बंद पडली याचं कारण तुम्ही आहात. वज्रेश्वरी पतसंस्था बंद पडली त्याचे कारणीभूत तुम्ही आहात. बहुउद्देशीय संस्था बंद पडली त्याचे कारणीभूत तुम्ही आहात. दूध संघाची अवस्था ही झालेली आहे त्याचे कारणीभूत तुम्ही आहात. आणि दूध संघात भ्रष्टाचार कसा केला हे जर सांगायला लागलं तर तुमच्या ईडीच्या पुढच्या गोष्टी तुमच्या समोर येतील. त्याची चौकशी लावली पाहिजे ही भावना आता आम्हाला सुद्धा वाटायला लागली. 5 वर्षात एकही चौकशी मी लावलेली नाही. नगरपालिकेच्या पाणी योजनेच्या बाबत त्या आणि त्यांची कन्या घरोघर फिरून सांगतात का पाणी येणार नाही पाणी येणार नाही. 62 कोटीची योजना 86 कोटीला द्यायची, वरचे मलई खाऊन घ्यायची, कसे काय पाणी यायची लगेच शक्यता तुम्ही निर्माण करू शकता? 20-20 कोटी रुपये एकेका योजनेत खायचे. आज चौकशी लावली, माझ्या मनात विचार होता की चौकशी लावावी परंतु हे नामानुसार राहतील आणि जे गरीब दुबळे यांनी सांगितल्यावर सह्या करणारे होते ते जेलमध्ये जातील. हा विचार मी केला म्हणून मी गप्प बसलो. यांच्यावर काही अपवाद येणार नाही, परंतु ज्यांनी यांच्याकडे पैसे देऊन दिले त्यांनी मला सांगितलेलं किती पैसे देऊन दिले हा विषय मी आजपर्यंत काढला नाही.
मी बोललो नाही आणि मी काल जसं बोललो तसं या पूर्व भागात जर काम केलं काही भरतपूर घाटात काही काम केलं वडंगी गाव भागात काही काम केलं ते मिरची जमल्यासारखं का बरं लागतं मला समजत नाही. केलंच नाही ना काही. तुम्हाला काम करायचं नाही आम्ही काम करतो तो तुम्हाला सहन होत नाही. मी कालच एक उदाहरण दिलं की एक राजा होता आणि त्याचा सगळा जीव त्याचा जीव होता तो पपटात होता. तसं यांनी राजाचं अवसान आणलं होतं आणि यांचा अख्खा जीव या भरतपूर घाटातच अटकलेला आहे. यांना तालुक्याचं राजकारण करता आले नाही. अख्खा भरतपूर घाट आणि वराळी सारखे चार दोन गावं धरायचे आणि राजकारण करायचं ही पद्धत ज्यांनी अवलंबली हे नेते होऊ शकत नाही. हे अवसान आणू शकतात फक्त की आम्ही नेते आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे राजकारण चाललं ते कालच्या स्तरावर चाललेलं आहे. भ्रष्टाचाराचा एकही आरोप तुम्ही आमच्यावर करू शकत नाही. तुम्हाला एकच उदाहरण देतो. निवडणुकीचा जिल्हा परिषदेची निवडणूक आली होती आणि आदरणीय राजेश भाऊ गडाख हे उमेदवार राहणार होते आणि मग आम्ही मेहंदीत प्रचार करत असताना तिथल्या लोकांनी सांगितलं की आम्हाला रस्त्यावर थोडा मुरूम टाकून द्या आम्ही तुम्हाला मतदान करतो. आम्ही सांगितलं आम्ही करून देऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी यांचीच मशीन तिथं आली त्यांनी मुरूम टाकून दिला मत घेतले आणि निवडणूक झाल्यानंतर यांच्या कन्येने सीएस मधून ते पैसे काढून घेतले. त्याला काय म्हणायचं भ्रष्टाचाराच्या नावाचं काय म्हणायचं. तिथं बोर्ड लागले होते. सीताराम गीते जे उमेदवार होते त्यांनी त्याच्या विरुद्ध आवाज उठवला. गावातील लोकांनी तो धरतण्याचा प्रयत्न केला. मी सीताराम भाऊला बोलून घेऊन सांगितलं जर गावाला चालणार असेल तर तुम्ही वाईटपणे घेऊ नका जाऊ द्या जर चालत असेल चालू द्या. यांना पैसे खायचे यांच्या प्रपंचाला कमी पडतात तिथं करून द्या. यांच्या भावाचा यांच्या आईचा दष्क्रिया व्हिडिओ होता. जलयुक्त शिवारचे मशीन घेऊन रस्त्यावर मरून टाकून घेतला. मला लोक सांगायला आले माझ्याकडे तक्रार आली. मी त्यांना सांगितलं असं या अशा वेळी एक तुम्ही काही बोलायचं नाही. त्यांची आई काय माझी आई काय एकच भ्रष्टाचार नाही. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये झाडं तोडून डिझेल टाकायचं आणि सीएस मधून पैसे काढून घ्यायचे हा भ्रष्टाचार नाही. हा खानदानी भ्रष्टाचार आहे. जे यांनी केलं ते पुढची पिढी सुद्धा करत आहे. हा याच्यातून निरोप आपल्यापर्यंत येतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की जे काही करायचं असेल ते 21 तारखेला तुम्हाला जे करायचं असेल ते करा. परंतु दूध का दूध आणि पाणी का पाणी झालंच पाहिजे. चोऱ्या करणाऱ्यांना तुम्ही निवडून देणार असाल तर तुम्ही चोऱ्या करणाऱ्यांचे त्यांना राजे म्हणून मिरवून घेणार असाल तर तुम्ही मिरवून घ्या. आणि म्हणून मी तुम्हाला एक विनंती करायला आलेलो आहे की मी आमदारकीची चव घातली असेल तर घातली मी म्हणतो मी घातली. मी तुमच्या बरोबर राहिलो म्हणून चव गेली. काळ्या काचांच्या गाड्यामध्ये काचा वर करून फिरायचे म्हणजे आमदारकीचं ग्लॅमर वाढतं का. मी तुमचं ग्लॅमर घालवण्यासाठी आमदार झालेलो आहे. सर्वसामान्य लोकांचे कामं करण्यासाठी आमदार झालेलो आहे. पैसे खाण्यासाठी आमदार झालेलो नाही. प्रपंच सुधारण्यासाठी आमदार झालेलो नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एक विनंती करायला आलेलो आहे. ही भाषा मी आज बोलतोय मी आजपर्यंत अशी भाषा कधी वापरलेली नाही. मी आजपर्यंत कुणाबद्दल खासगी सुद्धा असं बोललेलो नाही. परंतु जी पद्धतीने हे राजकारण चाललंय त्याचं उत्तर घेणं मला गरजेचं वाटतं म्हणून मी आज बोललो. मनेगाव येथील जाहीर सभेत काय सांगितलं. दुबेरवाले पाणी आणून देत नसतील तर पोलीस बंदोबस्तात पाणी आणतो. अरे झोपा काळात तुम्ही नशापाणी करता रात्रभर तुम्हाला उमजत नाही. मनेगावचं पाणी गुढेवाडी पर्यंत गेलेलं आहे तुम्हाला अजून कळत नाही. दुबेर मधून पाणी कोणंब्यातून पाणी निघालं. सोनंब पाटोल्याचं राखत बंधारे भरले. मनेगावचे बंधारे भरले. मनेगावचे बंधारे भरून धोडवीरवाडीहून पाणी गुढेवाडीपर्यंत गेलं. आणि हा माणूस आज सांगतो का जर पाणी मनेगावला नाही आलं तर मी पोलीस बंदोबस्तात पाणी नेईन. अरे झोपतो काय काय करतो. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की असे जर प्रतिनिधी आपल्याला पाहिजे असाल तर तुम्हाला असे प्रतिनिधी लखलाबो.
बर का भाऊ त्यांना आता स्वप्नाला जायचं असते काय स्वमताण्याला तर राहतात का ते हा पूर्वभाग पूर्वभाग म्हणून सांगतात इलेक्शन आलं का स्वमताण्याला राहतात नाही ते नाशिक आणि मुंबईवालेच आहेत ते यांनी काय आम्हाला सांगावं तालुका यांनी काय आम्हाला समजून सांगावं आणि म्हणून मी तुम्हाला एक विनंती करण्यासाठी आलेलो आहे की निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने चालू द्या त्यांनी सुद्धा सुधारून लागलं पाहिजे आम्ही आजपर्यंत एकही शब्द वावगा त्यांच्याबद्दल बोललेलो नाही मागच्या निवडणुकीत बोललो नाही या निवडणुकीत आज दुपारी मेंढीपर्यंत बोललो नाही परंतु असं जर चालणार असेल तर त्याचं उत्तर देणं मला क्रमप्राप्त राहील आणि मी जशा तसं उत्तर देईल तुमचे जे भ्रष्टाचार काढले ते सगळे भ्रष्टाचार बाहेर निघतील चोर तो चोर आणि वर शिरजोर काम करायचं नाही काम त्या धंदा करायचा नाही आईस करायची त्याच्यासाठी तुम्हाला आमदारकी लागते मोती दागायला जातो मोती दागायला जातो तुमच्यासारख्या घरी झोपून राहतो का मी आणि तुम्ही सांगा मला या गावात कामं करताना जे कामं 15 वर्षात झाले नाही त्याच्यापेक्षा जास्त कामं या 5 वर्षात झाले का नाही त्याचं उत्तर तुम्ही द्यायचं आणि म्हणून मी तुम्हाला परत एकदा विनंती करतो की येणाऱ्या 21 तारखेला तुम्हाला जर वाटत असेल की भ्रष्टाचार मुक्त आणि दडपशाही मुक्त जर आपल्याला वातावरण ठेवायचं असेल तर माझी निशाणी धनुष्यबाण आहे आणि धनुष्यबाणला पुढील बटन दाबा मला तुमची सेवा करायची संधी द्या मालक म्हणून मी राहत नाही मी सेवा करून वाटतो तेवढं तुम्ही लक्षात ठेवा आणि जर मी असं कालय काही कार्यकर्त्यांना आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली पंपावर घेऊन काहींनी बाजूला घेऊन मारहाण केली मोहनला काही लोकांना दमदाटी केल्या हे सगळे नीट करायची ताकद आमच्यामध्ये सुद्धा आहे जर पुन्हा पुन्हा असं घडत असेल तर वातावरण कसं राहायला पाहिजे याची जबाबदारी काही माझी एकट्याची नाहीये ही सगळ्यांची जबाबदारी ही आहे प्रत्येकाने त्या जबाबदारीने वागलं पाहिजे आणि तुम्ही जर वागत नसाल तर आम्ही सुद्धा वागणार नाही मी स्पष्टपणे तुम्हाला आज सगळ्यांना सांगू इच्छितो आणि म्हणून मी आपल्याला विनंती करण्यासाठी आलेलो आहे मी आपण काय काम केलं हे सांगण्याच्या मनस्थितीत कायम असतो आपल्याला पुढे काय कामं करायचे हे सांगण्याच्या मनस्थितीत मी असतो परंतु जर असे फालतू आणि बेताल आरोप होणार असतील फालतू आणि बेताल भाषा जर तुम्ही वापरणार असाल तर त्याचं उत्तर देणं क्रमप्राप्त आहे नाही तर लोकांना वाटेल की हे बोलतात ते खरंच आहे कारण ते रेटून बोलायचं खोटं बोलायचं ही सवय त्यांना लागलेली आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या 21 तारखेला माझी निशाणी धनुष्यबाण आहे धनुष्यबाणासमोरील बटन दाबा आणि मला आपल्या सेवेची संधी द्या निशाणी बदललेली नाही तीच निशाणी आहे माझी निशाणी तीच आहे मागच्या वेळेसही तीच होती आणि योगायोगाने त्याच्या आधी माझे वडील जेव्हा प्रकाश भाऊ उभे होते तेव्हा सुद्धा हीच निशाणी होती तिन्ही वेळा तीन निशाणी घेऊन तेच उभे आहेत समोर आणि तिन्ही वेळा तीन निशाणे घेऊन समोर उभे राहिलेले त्याच्यामुळे मला तीन तीन वेळा निशाणी सांगायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही धनुष्यबाण ही निशाणी आहे उद्धव साहेब हे नेते आहेत आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वाद आहे भारतीय जनता पक्षाचा जो कुबड्या तुमच्या जवळ होत्या त्या कुबड्या सुद्धा निघून गेलेल्या आहेत आता तुम्हाला भुजबळ साहेबांच्या आणि दिवळे साहेबांच्या कुबड्या लागण्याची आवश्यकता आहे त्या कुबड्या घेऊन तुम्ही चला परंतु तुम्हाला कुबड्यांचा उपयोग होणार नाही हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आणि येणाऱ्या 21 तारखेला जो निकाल तुम्ही द्याल तो शिरसावंद्य मानून 24 तारखेपासून काय काम करायचं याचे मी विषय आपल्याला 24 तारखेनंतर आपण चर्चा करू.